हॅलो हाय स्टुडंट, हाव आर यू, वेलकम टू माय चॅनल. आत्तापर्यंत आपण 12th स्टँडर्डमधील अकाउंटन्सी या सब्जेक्टमधील सेकंड चॅप्टरपासून 9 चॅप्टरपर्यंत सर्व सिलेबस आपण कम्प्लीट केलेला आहे. फर्स्ट चॅप्टर जो काही होता, इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप आणि पार्टनरशिप फायनल अकाउंट, हा आपण लास्टला स्टडीसाठी ठेवलेला होता. त्यामुळं आजपासून आपण इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप अँड पार्टनरशिप फायनल अकाउंट्स हा चॅप्टर स्टार्ट करणार आहोत. पण त्याही आधी अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल अगोदर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. सो लेट्स स्टार्ट. आता इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप अँड पार्टनरशिप फायनल अकाउंट्स बघत असताना 11th स्टँडर्ड्समध्ये आपण सोल ट्रेडरचं जे काही फायनल अकाउंट्स आपण प्रिपेअर केलेले आहेत हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे एकल व्यापारी संस्थेप्रमाणेच भागीदारी संस्थेला देखील एका विशिष्ट तारखेला आपल्या व्यवसायाचं नेट रिझल्ट्स काढावे लागतात. आणि हे नेट रिझल्ट्स असतील किंवा वित्तीय स्थिती असेल हे जाणून घेण्यासाठी फायनल अकाउंट्स प्रिपेअर करणं गरजेचं असतं. आणि हे फायनल अकाउंट्स तयार करणं म्हणजेच त्याच्यामध्ये आपण ट्रेडिंग अकाउंट्स प्रिपेअर करणं, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल किंवा बॅलन्स शीट तयार करणं असेल, हा सर्व पार्ट आपण 11th स्टँडर्ड्समध्ये देखील कम्प्लीट केलेला आहे. त्यामुळे फायनल अकाउंट्स प्रिपेअर करणं हा अकाउंटिंगचा जो काही शेवटचा टप्पा आहे, या शेवटच्या टप्प्यामध्ये काही टप्पे इन्क्लूड त्यांनी केलेले आपल्याला दिसून येतात. मग त्याच्यामध्ये आपण 11th स्टँडर्ड्समध्ये स्टडी केलेले आहेत की जर्नल असेल किंवा सबसिडरी बुक्स असतील किंवा लेजर असेल, त्यानंतर ट्रायल बॅलन्स हे ॲडजस्टमेंटसहित कशा पद्धतीनं प्रिपेअर करायचे आहेत, आणि फायनली आपण फायनल अकाउंट्समध्ये ट्रेडिंग अकाउंट असेल, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल आणि लास्टली बॅलन्स शीट हे कशा पद्धतीने सोल ट्रेडर्समध्ये प्रिपेअर करायचे हे आपण सविस्तर 11th स्टँडर्ड्समध्ये देखील स्टडी केलेलं आहे आणि त्यावर सविस्तर डिस्कस देखील केलेलं आहे. आता 12th स्टँडर्ड्समध्ये त्याच पद्धतीनं इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप असेल, मग पार्टनरशिपबद्दल फायनल अकाउंट्स कशा पद्धतीने प्रिपेअर करायचं आहे हे या टॉपिकमध्ये आपण सविस्तर स्टडी करणार आहोत. पण त्याआधी इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप म्हणजे पार्टनरशिप म्हणजे नक्की काय यावर आपण थोडक्यात डिस्कस करूया. तर भागीदारी ही एक अशी व्यावसायिक संघटना असते, म्हणजे पार्टनरशिप ही एक अशी व्यावसायिक संघटना आहे की ज्याच्यामध्ये दोन किंवा जास्त व्यक्तींची संघटना दिसून येते. म्हणजे पार्टनरशिप या सर्व व्यक्ती व्यवसाय करण्याच्या हेतूने एकत्रित येत असतात आणि त्यांना व्यवसाय संस्थेचे भागीदार असे म्हटले जाते. व्यवसायाचे संचालन असेल, सर्व भागीदार हे संयुक्तपणे किंवा सर्वांतर्फे एका भागीदाराद्वारे करण्यात येत असते आणि हे सर्व भागीदार या उद्देशाने व्यवसायाचे संचालन करत असतात की व्यवसायामध्ये होणारा नफा किंवा तोटा हे आपापसात वाटून घेतील. आता डेफिनेशनमध्ये सांगायचं झालं तर पार्टनरशिप म्हणजे नक्की काय, तर सर्वांनी किंवा सर्वांतर्फे एकाने चालविलेल्या व्यवसायातील नफ्याची आपापसात वाटणी करण्याचे ज्या व्यक्तींनी मान्य केलेले असते त्या व्यक्तींच्या परस्परांतील संबंधांनाच आपण भागीदारी असं म्हणतो. थोडक्यात एकल व्यापारी संस्थेप्रमाणेच भागीदारी संस्थेला देखील एका विशिष्ट तारखेला आपल्या व्यवसायाचे नेट रिझल्ट्स, जसं आपण मगाशी बघितलं की वित्तीय स्थिती जाणून घेण्यासाठी फायनल्स अकाउंट प्रिपेअर करावे लागतात. आणि या टॉपिकमध्ये आपण पार्टनरशिप ऑफ फायनल अकाउंट्स म्हणजे पार्टनरशिपचे फायनल अकाउंट्स कशा पद्धतीने प्रिपेअर करणार आहोत हे याच टॉपिकमध्ये आपण स्टडी करणार आहोत. आता पार्टनरशिप म्हणजे काय बघून झाल्यानंतर पार्टनरशिपचे काही वैशिष्ट्य देखील आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. बघा, फीचर्स ऑफ पार्टनरशिप फर्म, पार्टनरशिप फर्मची कोणकोणती वैशिष्ट्ये आपल्याला दिसून येतात, तर फर्स्ट सांगायचं झालं तर त्यांनी ॲग्रीमेंट, प्रिन्सिपल अँड एजंट, लॉ फॉर बिझनेस, शेअरिंग ऑफ प्रॉफिट अँड लॉस असे विविध फीचर्स त्यांनी सिलेबसमध्ये आपल्याला सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं सांगायचं झालं तर ॲग्रीमेंट म्हणजे काय, तर करार. कोणतीही पार्टनरशिप फर्म काढत असताना त्यांच्यामध्ये करार होणं गरजेचं असतं आणि या कराराच्या अभावी भागीदारी जर संस्था अस्तित्वात येऊ शकत असली तर ती अस्तित्वात येऊ शकत नाही, कारण हा करार लेखी किंवा मौखिक म्हणजे तोंडी असू शकतो. भविष्यकालीन संघर्ष जर टाळायचा असेल तर हा संघर्ष टाळण्यासाठी भागीदारीचा करार हा लिखित स्वरूपात असणं खूप गरजेचं असतं आणि या लेखी करारालाच आपण काय म्हणतो, तर पार्टनरशिप डीड असं आपण म्हणतो. सेकंड सांगायचं झालं तर प्रिन्सिपल अँड एजंट, प्रिन्सिपल अँड एजंट म्हणजे काय, तर भागीदारी व्यवसायात सर्व भागीदार हे संयुक्तपणे किंवा सर्वांच्या वतीने त्याचपैकी
कुणी एक व्यवसायाचे जर संचालन करू शकत असेल, म्हणजेच प्रत्येक भागीदार हा संस्थेचा अभिकर्ता ज्याला आपण एजंट असं म्हणतो, त्याचबरोबर प्रधान ज्याला आपण प्रिन्सिपल असं म्हणतो, या नात्याने ते काय करत असतात तर पूर्ण संस्थेमध्ये कार्य करीत असते ते दिसून येतात. सेकंड फीचर आहे तो म्हणजे लॉफुल बिझनेस, यालाच आपण कायदेशीर व्यवसाय असं म्हणतो. आता भागीदारी ही कायद्याने परवानगी असलेल्या व्यवसायांच्या संचालन करू शकते, म्हणजेच अवैध व्यवसाय हे कायद्याने पार्टनरशिपमध्ये करणं मान्य केलेले नाही. नेक्स्ट फीचर आहे तो म्हणजे शेअरिंग ऑफ प्रॉफिट अँड लॉसेस. भागीदारी करारामध्ये नफा वाटपाचे प्रमाण हे दिलेले असते, म्हणजे सर्व भागीदार हे केवळ त्याच प्रमाणात नफा तोटा वाटून घेतील असे अपेक्षित असते. जसे भागीदारी करारामध्ये प्रॉफिट अँड लॉस वाटपाचे प्रमाण म्हणजे रेशो दिले नसेल, तर सर्व भागीदार हे प्रॉफिट अँड लॉस हे समान म्हणजे इक्वली रेशोप्रमाणे वाटून घेत असतात. नेक्स्ट फीचर सांगायचं झालं तर अनलिमिटेड लायबिलिटीज. आता याच्यामध्ये अल्पवयीन भागीदार सोडून सर्व भागीदारांची जबाबदारी ही अमर्यादित असलेली दिसते. अमर्यादित जबाबदारी म्हणजेच जेव्हा व्यवसायातील देणी फेडण्यासाठी डिस्चार्ज ऑफ लायबिलिटी व्यवसायाची असेट ही अपुरी पडत असेल, तेव्हाच बाह्य लायबिलिटीची जी काही परतफेड करण्याची वेळ येते, ही परतफेड करण्यासाठी भागीदारांच्या वैयक्तिक प्रॉपर्टीचा उपयोग देखील या पार्टनरशिपमध्ये केला जाऊ शकतो. नेक्स्ट फीचर आहे ते म्हणजे रजिस्ट्रेशन. आता याच्यामध्ये सांगायचं झालं तर पार्टनरशिप फर्म काढत असताना मुळात रजिस्ट्रेशन तुमचं करणं गरजेचं असतं. भागीदारी संस्थेची नोंदणी ज्याला आपण रजिस्ट्रेशन म्हणतो, हे रजिस्ट्रेशन अनिवार्य दिसून येत नाही, पण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये ती अनिवार्य करण्यात आलेली आहे. भागीदारीचा करार हा त्या त्या राज्यातील भागीदारी नोंदणी कार्यालयात म्हणजे रजिस्टर्ड ऑफिसमध्ये नोंदवली जाऊ शकते. भागीदारी कराराची नोंदणी करणे हे कायद्याच्या दृष्टीने सुरक्षित असलेले दिसून येते. नेक्स्ट फीचर सांगायचं झालं तर जॉईंट ओनरशिप अँड मॅनेजमेंट. आता याच्यामध्ये भागीदारी करारामध्ये उल्लेखित केल्यानुसार सर्व भागीदार संस्थेच्या व्यवस्थापन कार्यात हे सहभागी होऊ शकतात. अशा पद्धतीनं फीचर्स ऑफ पार्टनरशिप फर्म आपल्याला सांगता येतील. आता एक फीचर सांगायचं झाला तर डिझोल्युशन म्हणजे विसर्जन. भागीदारी व्यवसाय जर बंद करणं असेल त्यालाच आपण डिझॉल्युशन असं म्हणतो, तर हे डिझॉल्युशन खूप सोप्या पद्धतीनं करता येतं. म्हणजे कोणताही भागीदार हा व्यवसाय विसर्जनाकरता सक्रिय भाग घेऊ शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये भागीदाराचा मृत्यू असेल, निवृत्ती असेल, म्हणजे ॲडमिशन, रिटायरमेंट, डेथ असे घोषित झाल्यास किंवा दिवाळी निघाल्यास भागीदारी संस्था ही पूर्णपणे विसर्जित करता येऊ शकते. आता पार्टनरशिप म्हणजे काय, त्यानंतर पार्टनरशिप फर्मचे जे काही फीचर्स आहेत यावर आपण सविस्तर डिस्कस केलं. त्यानंतर पार्टनरशिप डीड म्हणजे काय, जसं आपण कॉन्ट्रॅक्ट म्हणतो, कोणतीही पार्टनरशिप फर्म काढत असताना त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट हे मौखिक असेल किंवा लिखित स्वरूपात होणं खूप गरजेचं असतं, त्यालाच आपण पार्टनरशिप डीड असं म्हणतो. आता भागीदाराच्या लिखित कराराला भागीदारी विलेख म्हणजे पार्टनरशिप डीड असं म्हटलं जातं, ज्यालाच आपण भागीदारीची नियमावली या शब्दाने देखील ओळखतो. मग यामध्ये भागीदाराच्या अटी असतील, नियम असतील हे दिलेले असतात, ज्यामुळे संस्थेचे अंतर्गत व्यवस्थापन हे सुव्यवस्थित किंवा सुरळीत राहू शकते. भागीदारांचे आपापसातील संबंध हे भागीदारी कराराच्या सहाय्यानेच नियंत्रित केले जाऊ शकतात. आता पार्टनरशिप डीड म्हणजे काय बघून झाल्यानंतर पार्टनरशिप डीडमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश केला जातो. प्रथम जी पार्टनरशिप फर्म किंवा ज्या नावाने पार्टनरशिप फर्म आपण स्टार्ट करणार आहोत, या पार्टनरशिप फर्मचे नाव असेल किंवा ॲड्रेस असेल या डीडमध्ये मेन्शन करणं गरजेचं असतं. त्यानंतर तुमच्या व्यवसायाचं स्वरूप असेल, कालावधी असेल हे देखील मेन्शन करणं गरजेचं असतं. कोणकोणते भागीदार त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, त्या भागीदारांची नावे असतील किंवा ॲड्रेस असेल, इतर भागीदारांविषयीची जी काही इन्फॉर्मेशन आहे ही देखील इन्फॉर्मेशन या डीडमध्ये घालणं गरजेचं असतं. त्यानंतर भांडवलाची एकूण जी काही रक्कम आहे किंवा प्रत्येक भागीदाराने किती भांडवल आणलेलं आहे याविषयीची इन्फॉर्मेशन देखील पार्टनरशिप डीडमध्ये मेन्शन करणं गरजेचं असतं. प्रत्येक भागीदार किती रकमेपर्यंतचं उचल घेऊ शकतो किंवा कॅपिटल असेल किंवा कॅपिटलवरती
उचल घेतली असेल किंवा व्याजाचा दर हे देखील मेन्शन करणं गरजेचं असतं. भागीदारांचे प्रॉफिट अँड लॉसचं जो काही रेशो आहे याविषयी देखील सविस्तर माहिती त्याच्यामध्ये मेन्शन करणं गरजेचं असतं. भागीदारास कर्ज असेल किंवा अग्री म्हणजे ॲडव्हान्स जर काही रक्कम दिली असेल तर त्यावरील व्याजाचा दर असेल, संस्थेचे अकाउंटिंग असेल किंवा अंकेक्षण पद्धती असेल, त्यानंतर पार्टनरशिप फर्मचं गुडविल म्हणजे मूल्यांकन करण्याचे जे काही मेथड आहे याविषयी देखील सविस्तर माहिती पार्टनरशिप डीडमध्ये मेन्शन करणं गरजेचं असतं. त्यानंतर पार्टनरशिपमध्ये पार्टनरचं ॲडमिशन असेल, रिटायरमेंट असेल किंवा डेथ असेल या सर्व संबंधीच्या तरतुदी त्याच्यामध्ये करणं गरजेचं असतं. भागीदारीच्या विसर्जनाची प्रक्रिया किंवा विसर्जनानंतर संबंधित अकाउंटचे हिशेब जे काही आहेत हे हिशेब क्लोज करण्याविषयीची जी काही सविस्तर इन्फॉर्मेशन आहे हे देखील याच्यामध्ये असणं गरजेचं असतं. भागीदारामध्ये कामाची वाटणी करणं किंवा त्यांना दिले जाणारे जे काही कमिशन आहे किंवा सॅलरी आहे याविषयी देखील इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. किंवा बँक अकाउंट असेल याच्यामध्ये संचालनाची पद्धती असेल किंवा चेक्स असतील त्याच्यामध्ये सही करण्याचे अधिकार असतील किंवा सर्व भागीदारांना मान्य असलेल्या इतर रूल्स असतील, रेग्युलेशन असतील, अटी किंवा शर्ती असतील या सर्व इन्फॉर्मेशन्स पार्टनरशिप डीडमध्ये मेन्शन असणं गरजेचं असतं. त्यानंतर प्रोव्हिजन ऑफ द इंडियन पार्टनरशिप ॲक्ट. पार्टनरशिप फर्म स्टार्ट करत असताना तिचा जो काही कायदा आहे म्हणजे 1932 या कायद्या अन्वयेच भारतीय भागीदारी कायदा अस्तित्वात आलेला आहे आणि या कायद्याअंतर्गत पार्टनरशिप फर्म काय करावी लागते तर स्थापन करावी लागते. आता भागीदारी कराराच्या अभावी किंवा एखाद्या विशिष्ट पदासंबंधी भागीदारीचा करार हा सायलंट असणं खूप सायलंट असेल तर अशा प्रसंगी भारतीय भागीदारी कायदा 1932 तरतुदी त्यासाठी लागू होतात. आणि या कायद्यातील काही महत्त्वाच्या ज्या काही तरतुदी आहेत त्यावर देखील आपण डिस्कस करूया थोड्याफार प्रमाणात. पहिला जो काही तरतुदी आहे तो म्हणजे डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रॉफिट. आता भागीदारीच्या करारामध्ये नफावाटमाच्या प्रमाणाचा उल्लेख नसेल तर सर्व भागीदार हे इक्वल प्रमाणात नफा तोटा वाटप करून घेत असतात. परंतु जर भागीदाराच्या करारामध्ये प्रॉफिट अँड लॉस विभाजनाचा जो काही रेशो दिलेला असेल तर त्या रेशोप्रमाणेच भागीदारांना नफा तोटा विभाजित करणं गरजेचं असतं. नेक्स्ट जो काही पार्ट आहे तो म्हणजे इंटरेस्ट ऑन ड्रॉइंग्स. आता भागीदारी कायद्यामध्ये भागीदारांनी केलेल्या उचल रकमेवर व्याज आकारणीसंबंधी कोणतीच तरतूद दिलेली नाही. जर भागीदारी करारामध्ये यासंबंधी उल्लेख असेल तर व्याजाची आकारणी निश्चितच करण्यात येईल. जेव्हा उचल करण्यात आलेली एकूण रक्कम जर दिलेली असेल परंतु उचल केलेल्या रकमेच्या तारखा दिलेल्या नसतील तेव्हा व्याजाची आकारणी ही 6 महिने एवढाच कालावधी याच्यामध्ये विचारात घेतला जाऊ शकतो. नेक्स्ट आहे तो म्हणजे इंटरेस्ट ऑन पार्टनर्स लोन. आता याच्यामध्ये भागीदारी पार्टनरशिप ॲक्टनुसार जर पार्टनरशिप फर्मनी भागीदाराकडून कर्ज घेतलं असेल किंवा अग्रिम रक्कम काही घेतली असेल तर त्यावर 6% वार्षिक दराने व्याज दिले जाते. परंतु भागीदारी करारामध्ये यासंबंधीची स्वतंत्र तरतूद जर केलेली असेल तर त्यानुसार भागीदारांच्या कर्जावर व्याज हे आकारले जाऊ शकते. नेक्स्ट पार्ट आहे तो म्हणजे सॅलरी ऑर कमिशन टू पार्टनर्स. आता भागीदारी कायद्याचा जर विचार केला तर या कायद्याप्रमाणे एखाद्या भागीदाराने संस्थेकरिता अतिरिक्त काम केले असेल तरी देखील त्याला कोणत्याच प्रकारचे वेतन किंवा कमिशन देण्यात येऊ नये. पण जर भागीदारी करारामध्ये यासंबंधी विशेष तरतूद करण्यात आली असेल तर कराराप्रमाणे भागीदारांना वेतन किंवा कमिशन याच्यामध्ये देता येऊ शकते. नेक्स्ट जो काही आहे तो म्हणजे ॲडमिशन ऑफ अ न्यू पार्टनर. आता याच्यामध्ये एखाद्या नवीन भागीदाराला सर्व भागीदारांच्या संमतीने जर भागीदारी संस्थेत प्रवेश दिला जात असेल तर हा प्रवेश वैध ठरला जाऊ शकतो. म्हणजे 1932 पार्टनरशिप फर्म ॲक्टनुसार एखाद्या पार्टनरला बिझनेसमध्ये ॲडमिट करून घ्यायचं असेल किंवा प्रवेश द्यायचा असेल तर तो प्रवेश या कायद्याअंतर्गत दिला जाऊ शकतो. आता नेक्स्ट पार्ट आहे तो म्हणजे मेथड्स ऑफ कॅपिटल अकाउंट्स. आता प्रॅक्टिकली ज्यावेळेला आपण क्वेश्चन सॉल्व्ह करायला जातो त्यावेळेला क्वेश्चन सॉल्व्ह करत असताना क्वेश्चनमध्ये तुम्हाला ट्रेडिंग अकाउंट प्रिपेअर करावा लागतो, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट प्रिपेअर करावा लागतो, त्यानंतर पार्टनर्स कॅपिटल अकाउंट
आणि बॅलन्स शीट देखील प्रिपेअर करावी लागते. मग याच्यामध्ये तुम्हाला कॅपिटल अकाउंट कधी प्रिपेअर करायचं किंवा करंट अकाउंट कशा पद्धतीनं प्रिपेअर करायचं हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे मेथड्स ऑफ कॅपिटल अकाउंट्स बघत असताना याच्यामध्ये टू मेथड्स इम्पॉर्टंट आहेत. एक म्हणजे फिक्स्ड कॅपिटल मेथड आणि सेकंड म्हणजे फ्लक्चुएटिंग कॅपिटल मेथड. आता ज्यावेळेला क्वेश्चनमध्ये तुम्हाला कॅपिटल अकाउंट बरोबर पार्टनर्सचे करंट अकाउंटचे बॅलन्स देखील गिव्हन केलेले असतात, तर त्यावेळेला विद्यार्थ्यांनी क्वेश्चनमध्ये आन्सर लिहित असताना कॅपिटल अकाउंटचे जे काही बॅलन्स आहेत हे ऑलरेडी आपण लायबिलिटीला ट्रान्सफर करणार आहोत, आणि त्यानंतर जर करंट अकाउंट गिव्हन केलं असेल बॅलन्सेस तर करंट अकाउंट प्रिपेअर करावा लागतो. कशामध्ये? तर फिक्स्ड कॅपिटल मेथड, त्याला आपण फिक्स्ड कॅपिटल मेथड असं संबोधतो. त्यानंतर सेकंड मेथड जी काय आहे ती म्हणजे फ्लक्चुएटिंग कॅपिटल मेथड. याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चनमध्ये फक्त जर कॅपिटल अकाउंटचे बॅलन्स गिव्हन केले असतील पार्टनर्सचे, तर याच्यामध्ये फक्त पार्टनर्स कॅपिटल अकाउंट प्रिपेअर करावा लागतो. याच्यामध्ये ट्रेडिंग अकाउंट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि त्याबरोबर पार्टनर्स कॅपिटल अकाउंट प्रिपेअर करणं गरजेचं असतं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. थँक्यू, टेक केअर.